आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आला। या निमित्तानं नगराध्यक्षा नेहा माइंडकर यांनी 11वी-12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला। तालुक्यातील विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं। भाजपची मुलुख मैदान तोफ आमदार नितेश राणे यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला। वैभववाडीत नगराध्यक्षा नेहा माइंडकर यांनी 10वी-12वी परीक्षेत प्रथम 3 क्रमांकांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा पेन ड्राईव्ह, छत्री, प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला। तालुक्यातील 18 माध्यमिक आणि 5 कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना यावेळी गौरविण्यात आलं। त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इकडे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा ठेवला आहे। आज साहेबांचा 40वा वाढदिवस आहे। त्यांची नेहमी तळमळ असते की विद्यार्थी मोठा झाला पाहिजे आणि हे करून की सिंधुदुर्गातला माझा विद्यार्थी त्याने भरपूर यश संपादन केलं पाहिजे असं नेहमी साहेबांचं म्हणणं असतं। त्यामुळे आम्ही आज या अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे की ज्यांनी यश संपादन केलं आहे त्यांना कुठेतरी चांगली ऊर्जा मिळायला पाहिजे पुढे शिक्षण घेण्यासाठी किंवा त्यांचं भविष्य घडवण्यासाठी। म्हणून अशा कार्यक्रमात तुम्ही आज सगळे उपस्थित राहिला, तुमच्या सगळ्यांचं विद्यार्थ्यांचं खरं मनापासून आभार मानते मी आणि साहेबांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो एवढ्या शुभेच्छा देते। धन्यवाद। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।